स्टैंडिंग कमेटी की जो मीटिंग होती है बहुत ही सीक्रेट रहती है। अंदर क्या बात हम करते हैं, क्या डिबेट करते हैं, क्या वीकनेस आते हैं, उस बारे में बाहर कभी चर्चा नहीं होती, लेकिन मीटिंग है। बोलिए आपका हिंदी में और कुछ है? हिंदी में सर बहुत कुछ, आप पहले मराठी में कर दो। ठीक है, पहले एक महत्वपूर्ण विषय है, एक वर्ष आज पूर्ण झालेला आहे, 30 जून 20 की गेल्या वर्षी तारीख होती, त्या दिवशी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली होती। आज एक वर्ष पूर्ण झाले, या एक वर्षामध्ये तुम्ही कसं बघता? आम्ही त्या सरकारकडे सरकार म्हणून पाहतच नाही, एक वर्ष झालेलं आहे ना, महाराष्ट्राच्या फसवणुकीला एक वर्ष झालं। बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली त्या शिवसेनेच्या पाटीत खंजीर खुपसण्याला एक वर्ष झालं। अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवानं ठेवतो। माझ्या उत्तम आरोग्याची नस अमृत नोनी पॉवर प्लस। विश्वासघाताला एक वर्ष झालं आणि अनेक उचापती करून एक घटनाबाह्य सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं, त्या घटनाबाह्य सरकारला एक वर्ष झालं। या सरकारविषयी आमचं एवढंच मत, हे फसवणुकीचं एक वर्ष। दावे केले जातात की आम्ही एका वर्षामध्ये लोकाभिमुख निर्णय घेतलेले आहेत आणि सतत महाराष्ट्र करण्याकडे आमचा ओढ आहे। हे पहा, सकस फक्त 40 आमदार झाले आहे, बाकी कोणी सकस झालं आहे असं मला वाटत नाही। 40 आमदार सोडले तर या महाराष्ट्रातल्या 11 कोटी जनतेच्या चेहऱ्यावरती मला हा सकसपणा दिसल्याचं दिसत नाही। राज्य अनेक संघर्षातून जात आहे, राज्यासमोर कायदा सुव्यवस्थेपासून बेरोजगारी महागाईपर्यंत अनेक प्रश्न आहेत। कालच माननीय शरद पवार साहेबांनी आकडेवारी जी दिली आहे ती सत्य आहे की अनेक जिल्ह्यातून, पुण्यासारख्या शहरातून आणि जिल्ह्यातून सुद्धा असंख्य मुली गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणात गायब झाल्या, त्यांच्या हत्या झाल्या, त्यांच्यावरती हल्ले झाले भर रस्त्यात। हे सकसपणाचं लक्षण समजायचं का? भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं समोर येतात। महानगरपालिकेच्या निवडणुका आपण 2 वर्ष घेऊ शकला नाही, ही भीती म्हणजे सकसपणा असेल निवडणुका घेण्याची, तर ते सकस आहे। जाहिरातबाजी, कोट्यावधीची जाहिरातबाजी, ती जाहिरातबाजी म्हणजे सरकारचा सकसपणा असेल तर नक्की जे सरकार सकस आहे। 1000 आसपास मुली पुण्यातून, ठाण्यातून, खानदेशातून, मुंबईतून, हे लक्षण कसलं आहे? राज्याचे गृहमंत्री इतर सर्व विषयांवरती वायफाय चर्चा करतात, आव्हानाची भाषा करतात, शड्डू ठोकतात, पण गृहमंत्री म्हणून त्यांचा कारभार हा अत्यंत अयशस्वी आहे। कायदा दंगली, जातीय दंगली, धार्मिक तणाव, लुटमार, दरोडे याला ऊत आलेलं आहे। आणि महिलांच्या बाबतीत म्हणाल तर या राज्यातील महिला अजिबात सुरक्षित नाही। कालची आकडेवारी जी आपण पाहिली ती आकडेवारी सगळ्यांसमोर। दुसरं प्रश्न म्हणजे काल पुन्हा एकदा रात्रीची एक बैठक झाली, दिल्लीमध्ये बैठक होती, सीएम भूषण दोघे पण आले, सकाळी तुम्ही परत आले, त्यानंतर केंद्रीय गृहमंत्र्यांकडे या बैठकाला आहेत, त्यामध्ये त्याच्यात आम्ही काय मत व्यक्त करा? फसवणुकीच्या जयंतीचं, फसवणुकीची जयंती आहे, पुढल्या वेळेला फसवणुकीची पुण्यतिथी होईल, एवढंच मी सांगतो। आणि बहुतेक फसवणुकीची सेलिब्रेशन करायला बसले असते दिल्लीत, याच्यापेक्षा मी वेगळं काही सांगू शकत नाही। मला काय, 4 मंत्री नक्की जात आहेत, महाराष्ट्रातले केंद्रातले 2 मंत्री जातील, आणि या राज्यात जर विस्तार करण्याची हिंमत दाखवली तर 4 मंत्री शिंदे गटाचे हे घरी जाते। बघा, हे पलटवार आणि वार सोडून द्या,
शरद पवार साहेबांनी जे सांगितलेलं आहे ते 100% सत्य आहे। महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी राजवट लावण्यात आली, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत। त्यावेळी राष्ट्रवादी राजवट कशी निघेल याच्याविषयी आम्ही सगळेच चिंतेमध्ये होतो। पवार साहेबांचं असेल किंवा माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं असेल किंवा काँग्रेस नेत्यांचं असेल, ह्याच्यावरती एकमत होतं की आपण बहुमताचा आकडा सिद्ध केला 3 पक्षांनी मिळून, तरीही राज्यपाल हे बहुमत मानणार नाही। राज्यपाल वेळकाढूपणा करतील, केंद्र सरकार राष्ट्रपती राजवट काढणार नाही, आपल्याला झुलवत ठेवतील, ते बहुमत मान्य करणार नाही। याच्यावरती आमच्या वारंवार चर्चा झाल्या, माझी आणि पवार साहेबांची वारंवार चर्चा याच्या होत होती की राष्ट्रपती राजवट कशी उठवली जाईल। आणि एका भल्या पहाटे आपल्याला सगळ्यांना बातमी आली की राष्ट्रपती राजवट उठवली गेली आणि महाविकास आघाडीच्या सरकारचा मार्ग मोकळा झाला। इतकंच मी याच्यावरती बोलतो। पवारांची एकाच वेळेला गुगली आणि सिक्स हे दोन्ही होतं। आणि मी मागे एकदा म्हटलेलं आहे की शरद पवारांना समजून घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या या नेत्यांना 100 जन्म घ्यावे लागले। त्याच्यावर टीका झाली माझ्या या वक्तव्यावर, आजही मी त्या मताशी ठाम। पवार साहेबांनी ही गुगली टाकली नसती किंवा हा सिक्सर मारला नसता तर या महाराष्ट्रातली राष्ट्रवादी राजवट ही जोपर्यंत एखादं वेगळं खोके सरकार येत नाही तोपर्यंत कायम राहील। बहुमताला त्यांनी मान्यता दिली नसती आणि राष्ट्रवादी राजवट उठवण्याचा प्रश्न निर्माण झालाच नसता। त्याच्यामुळे पवार साहेबांनी जी गुगली टाकली त्या गुगलीला देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष हा वारंवार क्लीन बोल झाला, ऑल आउट। तर शरद पवार साहेबने गुगली फेकली की 2019 में देवेंद्र बीजेपी से बात की थी, देवेंद्र फडणवीस की गुगली है, क्या कहना? देखिए भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता उनसे बातचीत कर रहे पवार साहब से, ये पवार साहब ने हमको बताया था कि बीजेपी के लोग भी NCP से बातचीत कर रहे हैं और हम लोग बात कर रहे हैं, लेकिन सरकार तो बनेगी महाविकास आघाड़ी, ये भी पवार साहब ने कहा था। पवार साहब ने प्रधानमंत्री जी को जाकर भी ये कहा था दिल्ली में, मैं जितने सुन उस वक्त, ये BJP और NCP की जो बात हो रही है वो आगे नहीं जाएगी, हम शिवसेना कांग्रेस के साथ सरकार बना रहे हैं, ये पवार साहब ने कहा। बात रही राष्ट्रपति शासन जो महाराष्ट्र में उस वक्त चल रहा था, वो बहुत गंभीर बात थी। उद्धव ठाकरे जी, शरद पवार साहब और हम सब लोग जब बैठते थे तब ये मुद्दा था कि चाहे हम बहुमत सिद्ध भी करें 3 पार्टी, फिर भी यहाँ के राज्यपाल हमारे बहुमत को मान्यता नहीं देंगे, दिल्ली का आदेश से वो काम करेंगे और केंद्र सरकार यहाँ का राष्ट्रपति शासन किसी भी हालत में उठाएंगे नहीं, तो क्या करना चाहिए, उस बारे में हमारी बातचीत हमेशा चलती रही। बार बार पवार साहब और हमारे में चर्चा होती रही, लेकिन एक दिन सुबह अचानक आपने देखा होगा सूरज उगाने से पहले ही राष्ट्रपति राजवट निकाल दी गई। ये गुगली थी, एक सिक्सर था, आप जो भी कहिए, लेकिन ये हुआ, ये सच है। लेकिन उसमें विकेट तो फडणवीस साहब की गई ना, और उस 3 साल से वो रो रहे हैं, अभी भी वो झटके से बाहर नहीं आ रहे। मैं ऐसा बोलना था, राजकारणा का एक भाग है। तमिलनाडु के गवर्नर ने जो सेंथिल बालाजी हैं उनको कैबिनेट से बर्खास्त किया, क्या कहना? ये गलत है, कैबिनेट से किसी को बर्खास्त करना निकालना ये मुख्यमंत्री का अधिकार होता है। महाराष्ट्र में भी हमने नवाब मलिक मिनिस्टर थे उनके ऊपर कुछ आरोप लगाए, लेकिन हमने उनका इस्तीफा सरकार ने नहीं लिया क्योंकि वो मुख्यमंत्री का अधिकार है। लेकिन जिस तरह से तमिलनाडु में वहाँ के राज्यपाल रवि, वो जो भगत सिंह कोश्यारी के बाप निकले, उनके भी बाप निकले, लेकिन भारतीय जनता पार्टी जिस तरह से राजनीति कर रही है, मुझे लगता है संविधान के खिलाफ हर स्टेट में जहाँ उनका राज्य नहीं है वहाँ संविधान के खिलाफ जा रही है।
तर आपने मणिपुर की बात बताई थी, राहुल गांधी मणिपुर गए, रोका गया उनको, बाकी सब चीजें जारी रहेंगी। देखिए, अगर इस देश का एक प्रमुख विपक्ष के नेता जो कांग्रेस के पूर्व अध्यक्ष है, जो गांधी परिवार से है, वो अगर मणिपुर जाना चाहते हैं और लोग उनका स्वागत करना चाहते हैं तो उनको रोकना नहीं चाहिए। प्रधानमंत्री नहीं जा रहे, अमित शाह जाने से कोई फायदा नहीं हो रहा है, केंद्रीय मंत्रियों के घर जला रहे हैं, तो कोई तो वहाँ जाकर लोगों से डायलॉग करना चाहता है, तो रोकने की बात क्यों आती है। चलिए, थैंक यू। भाजप हटाओ मुंबई बचाओ अशा प्रकारचा अर्ज देखा आहे, आणि त्याला दोन्ही उद्योगाचा मोर्चा देखील आहे। काय वाटतं, उद्योगाचा मोर्चा जरी तयार झाला आणि कशा प्रकारे हा मोर्चा आहे? उद्या सायंकाळी 4 वाजता मेट्रो सिनेमाकडून मरीन लाईन्स इथून या मोर्चाला सुरुवात होईल, आझाद मैदानापर्यंत। मोर्चाचं नेतृत्व युवा सेना प्रमुख, शिवसेनेचे नेते, तरुण नेते आदित्य ठाकरे करतील, आणि मुंबईतून प्रचंड संख्येनं लोक या मोर्चात सामील होतील। ज्या पद्धतीनं या मुंबईचा कारभार सुरू आहे, महापालिकेमध्ये नगरसेवकांचं राज्य नसताना जी लूट सुरू आहे, रस्त्यापासून सगळ्या क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे, असे अनेक विषय आदित्य ठाकरे यांनी गेल्या काही दिवसात मांडले, तरी सरकारला जाग येत नाही। मुंबई शहर आणि मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीनं बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलेलं आहे, त्याविरुद्धसुद्धा ही गर्जना हा मोर्चा आहे, आणि उद्याचा मोर्चा ही मुंबईकरांची ताकद दाखवणारा असेल। सर, एक सवाल, जो सरकार को एक साल हो गया है पूरा आज के लिए, और दूसरा जो मोर्चा जाने वाला कल करेंगे उसके ऊपर ही दो सवाल। महाराष्ट्र में कौन सी सरकार है? एक सरकार है, वो सरकार है लोगों को मूर्ख बनाकर पैसे की ताकत पर, केंद्रीय जांच एजेंसी की दहशत पर बनी एक सरकार है। ये सरकार किसी भी समय डिसक्वालीफाई हो सकती है, संविधान के खिलाफ बनी हुई है, घटनाबाह्य सरकार है। हम नहीं मानते कि सरकार राज्य में या देश में इस प्रकार से बने, लेकिन महाराष्ट्र में सरकार बनाई है, जल्दी ही ये सरकार सरकार को श्रद्धांजलि देने की मौका भी हमें मिलेगा। सर, कल का जो मोर्चा है उसको देखिए, कल मुंबई में शिवसेना का जो मोर्चा निकलेगा मुंबई के मेट्रो सिनेमा से मरीन लाइन्स आज़ाद मैदान तक ये मोर्चा जाएगा आदित्य ठाकरे जी के नेतृत्व में। मुंबई महानगर पालिका का चुनाव 2 साल से नहीं हो रहा, वहाँ प्रशासक एडमिनिस्ट्रेटर का राज चल रहा है, और चाहे रोड हो, चाहे हेल्थ हो, चाहे एजुकेशन हो, सभी विभागों में करोड़ों करोड़ों का घोटाला हो रहा है। मुंबई की और मुंबई महानगर पालिका की लूटमार चल रही है। जिस महानगर पालिका ने कोरोना काल में सबसे अच्छा काम किया, पूरे विश्व ने उसकी वाहवाह की, उस महापालिका में जिस तरह से ईडी को घुसाया गया बदनाम करने के लिए, लोगों के मन में गुस्सा है। मुंबई को बदनाम करो, मुंबई महानगर पालिका को बदनाम करो और चुनाव को आगे जाओ, उसके खिलाफ जो गुस्सा है वो गुस्सा कल सड़क पर उतर आएगा, और एक प्रचंड मोर्चा का दर्शन कल पूरे देश को होगा। आई भवानीचा गजर म्हणजे झी 24 तास।